महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जो पिक्चर गेल्या काही महिन्यांमध्ये पाहायला मिळाला त्यानं प्रत्येकालाच एक आश्चर्याचा धक्का दिला. शिंदेंचं मंडळ, ठाकरेंच्या शिवसेनेला पडलेलं भगदाड आणि ठाकरे पिता पुत्राची अस्तित्वाची लढाई, अंगावर काटा आणणारा थरार, हुरहुर, हळहळ, इमोशन्स आणि एकापाठोपाठ येणारे भरपूर ट्विस्ट, अशा सगळ्यांचा समावेश असलेला हा राजकीय सिनेमा अवघ्या देशानं बघितला. महाराष्ट्राच्या या राजकीय सिनेमामध्ये भाजपनं केलेली किंग मेकरची भूमिकासुद्धा प्रत्येकाच्या चर्चेचा विषय होती. पण मंडळी, महाराष्ट्रात जो चित्रपट घडला तशीच, अगदी तशीच पटकथा ही बिहारमध्ये सुद्धा लिहिली गेली होती आणि या पटकथेमध्ये एकनाथ शिंदे यांची भूमिका वठवणार होते नितीश कुमारांचेच चेले असलेले RCP सिंग. आणि हीच पटकथा पुढे सरकली असती तर नितीश कुमारांचा उद्धव ठाकरे झाला असता इतकं नक्की. तसा तो झाला नाही हा भाग वेगळा, पण त्यासाठी नितीश कुमारांनी काय केलं, महाराष्ट्रासारखीच पटकथा पूर्ण होण्याआधीच त्यांनी या बंडाच्या सिनेमाचा पडदा कसा फाडला आणि स्वतःचा उद्धव ठाकरे होण्यापासून कसे बचावले हेच आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी गुरुप्रसाद आणि तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्रामधील शिंदे मॉडेलची हुबेहूब पुनरावृत्ती बिहारमध्ये होणार होती आणि हे होणार होतं नितीश कुमार यांच्या JDUचे अध्यक्ष RCP सिंग यांच्या हातून. भाजपनं त्यांच्यातच एकनाथ शिंदे शोधले होते. शिवसेनेसारखंच बिहारमध्ये JDU फोडण्याचा भाजपचा डाव होता आणि ही स्क्रीनप्ले लिहिण्याची सुरुवात 6 महिन्यांपासून झाली होती. पण याचीच भनक ही कुठून तरी नितीश कुमारांना लागली आणि त्यांनी धडाधड निर्णय घ्यायला सुरुवात केली. नितीश कुमारांनी अशी तयारी केली ज्यामुळे JDUची अवस्था ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसारखी झाली नाही. त्यासाठी त्यांनी सगळ्यात आधी एक महत्त्वाचं काम केलं. नितीश कुमार यांनी काही कळू न देता एकीकडे भाजपच्या नेतृत्वाचा भरोसा कायम ठेवला तर दुसरीकडे RJD सोबत मिळून सरकार बनवण्याचा प्लॅन त्यांनी आखला. त्याचसोबत नितीश कुमारांनी RCP सिंग यांची हालचाल पाहून त्यांचे पंख छाटण्याचं काम सुरू केलं. त्यामुळे चिराग पासवान आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखी अवस्था नितीश कुमारांची होण्यापासून ते बचावले. यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा, भाजप नेत्यांच्या मनात सर्वाधिक जागा मिळूनही नितीश कुमारांच्या हाताखाली काम करणं हे स्वाभाविकपणे खूपच होतं. बिहारमध्ये भाजपचा मुख्यमंत्री असावा अशी स्थानिक भाजप नेत्यांची इच्छा होती, पण केंद्रीय नेत्यांच्या दबावामुळे सगळे शांत होते. अशातच महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांचं बंड झालं आणि शिवसेनेप्रमाणे JDUमध्ये फोडाफोडी करण्याचं कारस्थान हे बिहारमध्ये रचलं जाऊ लागलं. तेव्हाच भाजपच्या आतल्या गोटामध्ये काहीतरी शिस्त आहे हे नितीश कुमारांनी ओळखलं. ते वेळीच सावध झाले आणि म्हणूनच भाजपच्या प्रत्येक हालचालींवरती नितीश कुमार यांनी करडी नजर ठेवली. या सगळ्यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा, RCP सिंग यांना हाताशी धरून भाजप JDUमध्ये फोडाफोडी करण्याच्या तयारीत होतं. RCP सिंग यांची भाजप नेत्यांशी वाढती जवळीक हे नितीश कुमार यांना दिसली होती. अत्यंत कष्टानं उभ्या केलेल्या JDUचं भवितव्य हे शिवसेनेसारखं होऊ नये यासाठी नितीश कुमार यांनी कंबर कसली आणि प्रॉपर प्लॅनिंग केलं. त्याचाच भाग म्हणून RCP सिंग यांना राज्यसभेवरती पाठवलंच नाही, त्यामुळे त्यांना केंद्राच्या मंत्रिपदावरूनसुद्धा पायउतार व्हावा लागला. RCP सिंग यांचा दिल्ली भाजपच्या श्रेष्ठींशी संपर्क कमी झाला आणि यानंतर RCP सिंघांना कमकुवत करत त्यांच्याकडून सगळी महत्त्वाची पदं ही नितीश कुमारांनी हिसकावून घेतली. त्यानंतर RCP सिंग यांना ताकद देणाऱ्या जवळच्या एका नेत्याला हेरून त्यांचा करेक्ट कार्यक्रम हा नितीश कुमारांनी केला आणि त्यांना राजकीयदृष्ट्या संपवण्यात आला, ज्यामुळे भाजपशी डील करण्याची शक्तीच ही RCP यांच्याकडे उरली नाही. खरं तर नितीश हा लालू यादवांच्या जंगलराजच्या दहशतीशी लढत पुढे आलेला नेता. गुंडाराज अशी ख्याती असलेल्या काळामध्ये प्रचंड संघर्ष करत विकासाचं राजकारण करणारं नेतृत्व म्हणून त्यावेळेला नितीश कुमारांकडे बघितलं गेलं. उच्च शिक्षणाची पदवी असल्यामुळे कधीकाळी इंजिनियर बाबू अशी ओळख असलेले नितीश आता डॅमेज कंट्रोलचे मास्तरही झालेत, कारण त्यांनी JDUला शिवसेना होण्यापासून वाचवलं आणि स्वतःचा उद्धव ठाकरे होण्यापासून सुद्धा वाचवलं. या सगळ्या घडामोडींवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधनं नक्की लिहा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं हे YouTube चॅनल
सब्स्क्राइब करा। जर का तुम्ही आत्ता हा व्हिडिओ फेसबुकवर बघताय तर आपलं फेसबुकचं पेज आहे लोकमतचं, ते लाईक आणि फॉलो करायला विसरू नका। म्हणजे फक्त आमचे व्हिडिओज नाही तर आमच्या वेबसाईटवरच्या बातम्यासुद्धा सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील। तुमचं मत लिहून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।